नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शेलू जिल्हा परभणी। तर आता इथून पुढचा नवीन हवामान अंदाज सध्या उद्यापासून 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर आणि 8 ऑक्टोबर या दरम्यान राज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, उत्तर महाराष्ट्र, नाशिक, कोकणपट्टी या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे। तरी सर्वांनी याची दक्षता घ्यावी। तसेच सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाचे त्याच्यानंतर आता परत जोराचा पाऊस राज्यामध्ये नवरात्र सुरू झाल्याच्या नंतर ते एकदा पाऊस येणार आहे, ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा। सर्व शेतकऱ्यांनी आपण आपलं सोयाबीन काढून घ्यावे आणि तसेच वेळ पडेल तसं काढून घ्यावे, नसता मग झाकून ठेवण्याची तयारी ठेवावी।